कल्याण पंचायत समितीचे कुटुंब प्रमुख अर्थात गटविकास अधिकारी अशोक भवारी यांच्या गाडीचे वाहन चालक गणेश महादेव कासार आणि आरोग्य विभागाचे कुष्ठ तंत्रज्ञ वासुदेव शंकर जाधव हे दोन कर्मचारी आज सेवानिवृत्त झाले. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्यांना गटविकास अधिकारी तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्यासह अनेकांनी शुभेच्छा दिल्या. कल्याण पंचायत समितीचे वाहन चालक गणेश कासार हे 1991 मध्ये वाहन चालक म्हणून नोकरीत रुजू झाले. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी तसेच अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी आदी वरिष्ठांच्या गाड्यांवर वाहन चालक म्हणून काम केल्यानंतर त्यांची बदली कल्याण येथे झाली. ते गटविकास अधिकारी यांच्या गाडीचे वाहन चालक म्हणून कल्याण पंचायत समितीला सेवा बजावल्यानंतर ते आज सेवानिवृत्त झाले. 30 वर्ष सेवा झाली. त्यांचे शिक्षण 7वीपर्यंत झाले आहे. वडील मिल कामगार होते. मनविळाऊ आणि सदैव हसमुख असलेल्या गणेश कासार आणि आरोग्य विभागाचे वासुदेव जाधव यांना कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अशोक भवारी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भारत मासाळ, पत्रकार संजय कांबळे आदींनी शुभेच्छा दिल्या. जाधव हे 1993 मध्ये नोकरीला लागले होते. 38 वर्ष सेवा बजावल्यानंतर ते आज सेवानिवृत्त झाले. प्राथमिक आरोग्य केंद्र शेनवा आणि आता कल्याण पंचायत समितीच्या आरोग्य विभागात ते कुष्ठ तंत्रज्ञ म्हणून सेवा करीत होते. यावेळी जिल्हा परिषद वाहन चालक संघटना, ग्रामसेवक संघटना, आरोग्य कर्मचारी, कल्याण पंचायत समितीचे शिपाई आदींनी या दोघांचा सत्कार केला आणि शुभेच्छाही दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विस्तार अधिकारी श्री चव्हाण यांनी केले. यावेळी पशुसंवर्धन अधिकारी, कृषी अधिकारी, ग्रामसेवक आणि कर्मचारी उपस्थित होते. तालुका आरोग्य अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी, विस्तार अधिकारी चव्हाण, संत कडवी साहेब अधिकारी त्यांचे चिरंजीव, त्याचप्रमाणे उपस्थित त्यांचे सहकारी शेलारजी, पत्रकार कांबळेजी आणि कर्मचारी. मी एक वयोमानानुसार प्रत्येकजण सेवानिवृत्त होत असतो. बदली सेवानिवृत्ती त्या सेवेचा अविभाज्य आयुष्यभर आपली जी सेवा केलेली असते, आपलं कुटुंब चालवणं, कुटुंबाच्या गरजा वाढवणं यासाठी केलेलं असतं. आणि ज्यावेळेस माणूस सेवानिवृत्त होत असतो त्यावेळेस तो सगळ्या जबाबदारीतून एक प्रकारे मुक्त झालेला असतो. आणि पुढचं जे त्याचं स्वतःचं आयुष्य ते मनासारखं जगायला पण एक प्रकारे मुक्त झालेला असतो. त्यासाठी मी या दोघे जे कर्मचारी आपले सेवानिवृत्त होत आहेत त्यांना शुभेच्छा देतो. आता गणेश कासार कसं पाहिलं तर मी 73 ते 64, परंतु ते 10 वर्षांनी माझ्यापेक्षा तरुण दिसत. त्यामुळं प्रदीर्घ काळ ते आता आनंद घेतलेली अपेक्षा आहे. दादीजीसुद्धा 2 कोरोनातून मुक्त झालेले आहे. त्यामुळं कोरोनाचं जे काही सावध आहे बऱ्याच अँटीबॉडीज आता निर्माण झाले असतील, त्यामुळे तिसरी वेळ काही त्यांच्यावर